दा भांगरा मुदी घेत रे हांव घेता आता का माझी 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 आणि रे काना तू पारू ओय. एक एक दिसा घालपा सोमना एक ओय. एक भांगरा सात पार काना तू घेत पारू? रे. ओय रे आवय हे सगळे तू माग घेत मरे भांगार बिंगार ओय आणि बाबू गे लुकटा शोपाचे होत रे तुम्हाका कित्याक रोप काढू रे रोप काढू रोप काढू होत रे तुम्हाका तिकीट कोताय तिंगा एक एक दिसा एक स्थित घालपा तुम्हाका लुक वाट काढू होत रे 7 दिसा 7 भाषे लुकता ओय रे सगळे हांव तुका सगळे तू माका घेत रे इतले आणि मागीर आणि सिद्धाचे मॅची घालपा मोच घालपा जात मूड तू माका मोच घे वचय घेवपा ओय सगळे रे हांव तुका ए सगळे तू माका घेत रे आणि माझी आणि मागीर रे तू माका टाट वाटला हांव होत रे चाय आवय कित ओय रे आणि चाय गेलो पडेन रे अय दोघा एक सिंगल चा पिताय आणि मागीर घार येताय मागीर सपोन कापा जात माका दोगा एक सिंगल चाव पिताय ओय कोणा उपाव पाड पडलो चायेचे बिल हारी करूंक इतू लाखान भांगार गेला सीधा लुकट गेले मच गेले आणि दोघे सिंगल चा पिताय